जे शिवसेनेत झालं तेच राष्ट्रवादीत झालं. अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर पिंपरी चिंचवडकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत नाजिम मुल्लाना. पिंपरी चिंचवड मधल्या जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा एकेकाळचा बाले किल्ला मानला जायचा. काही मंडळी इथं चहाचा आस्वाद घेते, त्यांच्याशी आपण बोलूयात. थोडं डिस्टर्ब करतो तुम्हाला. काल एक निर्णय आलाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगाने, तुम्ही ऐकला असेल तो. काय आहे तो निर्णय, ऐकला का तुम्ही? हो ना, ऐकलं ना. चिन्ह आपल्या अजित पवारांकडे गेले हे हाच निर्णय विचारता ना, सांगितलं ना. योग्य आहे तुम्हाला वाटतंय हा निर्णय जो काय झालाय तो? आता ते ठरवा, आजचा दिवस द्या, ठरवतो उद्या सांगतो. पॉलिटिक्स मध्ये काही होऊ शकतो, कोण कोणाच्या नाही. अजित पवारांकडे गेले कारण आमदार जास्त होते म्हणून, आणि जे काय आहे नियमाप्रमाणे झालेले, चांगलं झालं. योग्य योग्य, प्रगतीच्या मानाने योग्य. प्रगती चालू आहे तशी योग्य निर्णय आहेच ना, बरोबर आहे की नाही? प्रगती, कारण वर केंद्र सरकार त्यांचं आहे, त्यामुळे प्रगती चालू आहे, त्यामुळे व्हायलाच पाहिजे. काय काय प्रगती होती म्हणजे? आता चालूच आहे की सगळं चालू आहे, प्रगती कुठली नाही अशी नाही, सगळी चालूच आहे. आणि हा जो निर्णय आहे ना न्यायालयानं दिलेला आहे, तो आपण त्याला मानावाच लागेल. शरद पवारांपेक्षा अजित पवार सरस आहेत म्हणायचं? सरस म्हणता येत नाही सर, दोघांची तुलना करू शकत नाही आपण. पवार साहेब आहेत शेवटी, पर पवार साहेब कधी काय करायला सांगता येत नाही, कारण पवार साहेब सगळ्यात पहिले राष्ट्रपती राजवट सुद्धा त्यांनीच लावली होती, कारण आतापर्यंत जेवढ्या लावल्या त्यांनीच लावल्या, त्यांच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, किती काय होऊ द्या. आता अजित पवार तर आनंद व्यक्त करतायत की त्यांना पक्ष मिळालं, चिन्ह मिळालं, करू द्या की. शेवटी पवार साहेब डोक्यानेच खेळ खेळतात, कारण आता वयाच्या प्रमाणे त्यांना आराम पाहिजे, सोडायला पाहिजे खरं तर, सोडायला पाहिजे. हो सोडायला पाहिजे, पण पक्ष आणि चिन्ह असं घेणं हे पण योग्य आहे. हाय तर त्यांच्याच ना, अजित पवार त्यांच्याच आहे. कुणाचे? शरद पवाराचे. बर, या प्रतिक्रियांना हे राजकारणी गांभीर्याने घेणार का? नाजिम मुल्ला, एबीपी माझा, पिंपरी चिंचवड. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.